हॅलो फ्रेंड्स, प्रकाश पवार यूट्यूब चॅनल मध्ये आपलं सर्वांचं स्वागत। स्पर्धा परीक्षेतील अंकगणितामधील आपण सरासरी या घटकावरच्या या व्हिडिओमध्ये अभ्यास प्रश्न अभ्यासणार आहोत। आता पहिला प्रश्न असा, प्रथमेशला मराठीत 48, हिंदीत 60, इंग्रजीत 50, गणितात 74, विज्ञानमध्ये 70, इतिहास भूगोलमध्ये 64 गुण मिळाले, तर त्यांची सरासरी गुण किती? आता हे जेवढे काही संख्या आहेत मिळालेले विषय, ती त्यांची बेरीज करायची। 48 अधिक 60 अधिक 50 अधिक 74 अधिक 70 अधिक 64 हे किती अंक आहेत? 1 2 3 4 5 6 सगळ्यांची बेरीज भागिले हे एकूण अंक किती 6, त्याला भागाकार करायचा। वरच्यांची ही बेरीज मानून घेतली, भागिले एकूण आकडे किती 6, वरच्याची बेरीज येते 366/6, ह्याचा भागाकार करायचा। 6 6 36 6 1 6 म्हणजे 61। म्हणजे एवढे गुण जर मिळाले त्याला प्रत्येक विषयात, तर त्याला सरासरी 61 गुण मिळाले आपण असं काढतो। या पद्धतीनं सरासरी काढता येते। आता या भागावर दुसरे उदाहरण पाहूयात। एका गटातील 14 मुलांचे सरासरी वय 16.5 वर्ष आहे, आणखीन एक मुलगा त्यात वाढवल्यास सरासरी 16 वर्ष होते, तर नवीन वाढवलेल्या मुलाचे वय किती? 14 मुलांचं सरासरी वय 16.5, म्हणजे इथं मुलं 14, सरासरी वय 14 16.5 म्हणजे 231 सरा, याचा दोन्हीचा गुणाकार केल्याच्या नंतर 231 ही संख्या येते, गुणाकार करायचा। त्याच्यानंतर एक मुलगा वाढला म्हणजे मुलं किती झाले? 15। 15 मुलं, म्हणजे एक मुलगा वाढल्यावर सरासरी किती होते? 16, म्हणजे त्यांची सरासरी 16 झाली। 15 × 16 गुणाकार केल्यास 240 होते। आता नवीन वाढलेला म्हणजे 15व्या मुलाचं वय किती असं विचारलेलं आहे, तर म्हणजे 240 मधून 14 मुलाचं म्हणजे एकूण वय काढलं 231, तर 9 वर्ष राहतं, म्हणजे नवीन मुलाचं वय किती? 9 वर्ष। अगदी सोपं आहे, शब्दामध्ये फिरून विचारलं जातं, मात्र स्थिर बुद्धीनं केलं तर एकदम 30 सेकंदामध्ये याचं उत्तर निघू शकतं। दुसरा प्रश्न पुढचा पहा। एक कागद कापण्यास 12 मिनिटे लागतात, तर 16 कागद कापण्यास किती तास लागतील? इथं मिनिटं विचारलं आहे, इथं तास विचारलेला आहे, तेव्हा आपल्याला मिनिटात आलेलं उत्तर तासात कन्वर्ट करावं लागेल। आता हे पण त्रैराशिक म्हणून करता, एक कागद कापण्यास 12 मिनिट, तर 16 कागद कापण्यास किती मिनिट? म्हणजे एकाला 12, तर 16 जास्तच मिनिट लागणार आहेत, म्हणून हे सम प्रमाणातलं आहे, तर याचा तिरकस गुणाकार करून घ्यायचा। 1x = 16 × 12 16 × 12, तर एक्स बरोबर 16 × 12 गुणाकार आहे। 1x काय आणि एक्स काय, 1 बरोबरच आहे, हे काय पुढे भागिले जरी झालं तरी काय फरक पडणार नाही 1, म्हणून या दोन्हीचा गुणाकार 192 येतो, म्हणजे 192 मिनिट लागतात 16 कागद कापण्यास। तर या तासामध्ये कन्वर्ट करायचं, तास म्हणजे किती? 60 मिनिटाचा तास असतो, हे मिनिटात आहे, 192ला 60 भागायचं, या 60 भागल्यानंतर 12 × 5 = 60, 12 × 12 उरले 7, 12 × 72 म्हणजे इथवर 16 आलं, खाली 5, 16/5। आता 16/5 आहे तर परत याचं पहा, 16 5 × 5 5 × 15 एक उरलं, एक पुढं घेतला 1/5, 3.15 तास लागतात। जर पुन्हा आणखीन उत्तर असं 3.15 नसेल, किंवा मिनिट आणि तास आणि मिनिटात असेल, तर पुन्हा 1/5 सुद्धा कन्वर्ट काय करायचं? आपण मिनिटात करायचं। आता 1/5 कसं करणार? आता 1/5 / 60 म्हणजे 5वा भाग वेळ सांग, म्हणजे 12/5 = 60, 1/5 म्हणजे 12/5 = 60, म्हणजे 3 तास 12 मिनिटे असं उत्तर ह्याचं येईल। मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला या घटकावरचे प्रश्नांचे सरावाने सर्व प्रश्न सोडवले जाऊ शकतात। थोडीशी आपल्याला प्रॅक्टिसची आवश्यकता आहे। या भागामध्ये आपण इथंच थांबणार आहोत, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन विषयासह। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ, थँक्यू अगेन।